ज्यावेळी आपण गोव्यात याल त्यावेळी त्या समुद्र किनाऱ्यावर न जाता एकदा आपल्या ग्रामीण गोव्यात एकदा नजर टाका. सगळी संस्कृती, सगळी रूढी परंपरा, सगळ्या माणुसकीचे झरे त्या सगळ्या गोव्यात वाहताना दिसतात. म्हणून आमचे बाभो बोरकर म्हणतात, माझ्या गोव्याच्या भूमीत गड्या नारळ मधाचे, कड्या कपाऱ्यामधून घट फुटती दुधाचे. आणि ते असं म्हणतात की माझ्या गोव्याच्या भूमीत येते चांदणे माहेरा, ओल्या बल्या लोचनाने भेटे आकाश सागर. आणि ती सगळी चांदणी, माणुसकीची चांदणी आपल्या गोव्यात राहतात. त्यामुळे सर्वप्रथम एक गोमंतकीय म्हणून तिथे माझा उल्लेख करणं कर्मप्राप्त आहे. आणि आता निर्मितीच्या सगळ्या कार्याकडे जाताना मला एक छोटीशी एक कथा आठवली आहे. एक कुटुंब, आई, बाबा आणि एक मुलगा. रोज कामाला जाणार बाबा, त्यांना रविवारची सुट्टी असते आणि त्या बाबांना एक वाईट सवय असते. जरी काही घ्यायचं झालं तर आपण त्यांच्या तोंडात एक हरामखोर नावाचा शब्द येतो. आणि तो मुलगा, छोटासा मुलगा, तो रोज घरात ऐकत असतो. म्हणजे बायकोला जरी चहा आणायला सांगितला, ए हरामखोर जाऊन चहा आण, ए हरामखोर जेवण कर, असं सातत्याने तो हरामखोर शब्द हा रोज वापरत असतो. एकदा काय होतं, रविवारचा दिवस असतो, बाबा घरात असतात आणि हा मुलगा छोटीशी गाडी घेऊन खेळत असतो. इथे गाडी थांबलेली आहे, कोणा हरामखोरांना इथे बसायचं हे बसा, कोणा हरामखोरांना उतरायचंय उतरा. हे 10 वेळा होतं आणि त्या बाबांना राग येतो. 11व्या वेळी ते बाबा त्या मुलाला बदडतात, मारतात. अर्ध्या तासानंतर पुन्हा तोच मुलगा, तीच गाडी. एका हरामखोरामुळे अर्धा तास गाडी उशीर झालेला आहे, पुन्हा हरामखोरांना बसायचं हे बसा, उतरायचंय उतरा. आता हे काय? तर आपण हे लक्षात घेतलं पाहिजे की ती जी व्यक्ती आहे, तो जो मुलगा आहे, तो आपल्या बाबांकडून ही प्रेरणा घेतोय किंवा बाबांकडून जे संस्कार जे होत आहेत, जी बाबांकडून सगळी जी त्यांची रूढी परंपरा ज्या रोजच्या आहेत, त्या त्यांच्या ज्या घरात ज्या चालतात त्याचं अनुकरण करतो. आणि हेच कुठेतरी आपल्या मुलांना सांगणं गरजेचं आहे. आपलं चारित्र्य, आपलं सगळ्या ज्या वागणूक ज्या आहे त्या आपल्या मुलांमध्ये जातात आणि त्यामुळे ह्या दंगली किंवा हे जे सगळे प्रकार जे वाढले ते त्याचं कारण ते. Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications.